हाय हॅलो, सुनीताच रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. एस एम क्रिएशन रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण केळीचं शिकरण कसं बनवायचं आहे ते बघूयात. मी इथे 2 केळी घेतलेले आहेत. एक केळी सोलून घेतली मी. इथे बघू शकता मी अशा 2 केळी अर्ध्या अर्ध्या भाग करून घेतलेल्या आहे. याचं आपल्याला ह्या केळीचं शिकरण बनवायचं आहे गोड. तर चला बघूयात कसं करायचं ते. प्रथम मी आता याचे 2 केळी सोलून घेतलेले आहेत. आता याचे मी बारीक काप करून घेणार आहे. इथे बघू शकता असे मी केळीचे बारीक तुकडे काप करून घेतलेले आहेत. इथे बघू शकता. आता याच्यात मी एक छोटी वाटी भरून साखर टाकून घेणार आहे. एक छोटी वाटी भरून मी साखर टाकून घेणार आहे. इथे बघू शकता मी आता इथे 2 केळीचे काप करून घेतलेले आहे. एक छोटी वाटी मी इथे 1 किंवा 1.5 आपल्याला जेवढं गोड लागत असेल त्याप्रमाणे आपण साखर टाकून घ्यायची. मी इथे 1.5 वाटी साखर टाकत आहे. बघू शकता छोटी 1.5 वाटी, छोटी वाटी 1.5 वाटी साखर टाकून घेतलेली आहे. मी दूध गरम करून घेतलेले आणि आता आपण याच्यात दूध टाकून घेणार आहे. आपल्या अंदाजानुसार तुम्हाला पातळ घट्ट किती पाहिजे ते मी 1 फुलपात्रभर दूध टाकून घेणार आहे. इथे बघू शकता आपलं केळी बुडेल इथपर्यंत आपण दूध टाकून घ्यायचं आहे. आपली पूर्ण बारीक केलेली केळी त्याच्यात बुडायला पाहिजे त्या दुधामध्ये. आता याला आपण आता छान मिक्स करून घेणार आहोत. तर ही रेसिपी कशी, तर चला हे असं मी दूध टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये 1 फुलपात्र भरून आपली केळी बुडेल इथपर्यंत आपण दूध टाकून घ्यायचं आहे. आणि आता याला ही साखर आणि दूध छान मिक्स करून घ्यायचं आहे. याला एक प्रकारचं आपण केळीचं शिकरण म्हणू शकतो किंवा केळीची खीर पण म्हणू शकतो. हे उपासाला आपण करून खाऊ शकतो. अशा पद्धतीने झटपट होणारी असं आहे हे झटपट होणारे केळीचं शिकरण म्हणू शकतो आपण. अशा पद्धतीने आपण उपासासाठी केळीचं शिकरण करून केळीचं खाऊ शकतो. तर ही तुम्हाला रेसिपी आवडल्यास, हे केळीचं शिकरणची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे खूप छान लागतं. बिलकुल द्यायची आहे आणि लगेच सर्व करायचे आहे. तर ही रेसिपी कशी काय वाटली कॉमेंट्स करून सांगा. आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा. रेसिपी